नमस्कार मंडळी, मी आहे तुमची दर्शना फ्रॉम माय सिक्रेट रेसिपी। आज आपण एका मसालेदार, चविष्ट, चटपटीत अशा भजीची रेसिपी पाहणार आहोत। या भजीमध्ये जास्त मसाल्यांचा वापर न करता ही भजी कशी चविष्ट बनवायची आज आपण हे पाहणार आहोत। आणि हो, चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, कारण पुढच्या काही येणाऱ्या रेसिपीज या तुम्हाला नक्की आवडतील। आणि आता आपण वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे। चला तर मग आज आपण बनवणार आहोत सुरणाची भजी। आणि त्या सुरणाच्या भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी एक पाव किलो सुरण जो आहे हा क्यूब कट मध्ये बॉईल करून घेतला होता। ह्याला एक मी उकड काढून घेतली होती। त्यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, चवीपुरता मीठ, हळद आणि लाल तिखट। आता मी एका बोलमध्ये हे सगळं साहित्य आहे ते एकत्र करून घेणार आहे। त्यामध्ये प्रथम 2 चमचे तांदळाचं पीठ जे आहे ते मी घालून घेणार आहे। त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट 1 चमचा, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, हळद आणि चवीपुरता मीठ। आता ह्याचं मी एक छान असं बॅटर बनवून घेणार आहे। बॅटरला जे आहे हे पूर्ण पातळ असं नाही करायचं आहे, ह्याची कन्सिस्टन्सी मीडियम असली पाहिजे। म्हणून आपण इथे काय करायचं आहे, हळूहळू पाणी घालायचं आहे आणि मग चेक करायचं, कारण एकदम कन्सिस्टन्सी ठीकही नको, एकदम पातळही नको, मीडियम कन्सिस्टन्सी असली पाहिजे। त्याला असं साधारण थोडं पाणी घालून पुन्हा ढवळायचं आणि चेक करायचं। मंडळी, सुरण जे आहे ना हे पचनाला देखील खूप हलके असते आणि त्यामुळे आपलं पचन जे आहे, डायजेशन सिस्टम जी आहे ती आपली इम्प्रूव्ह होते, वजन देखील कमी करण्यास मदत करते आणि सुरणामध्ये जे आहेत ते अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टीज आहेत। हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा सुरण जे आहे हे खूप हेल्दी आहे। इट इज गुड फॉर हेल्थ, हार्ट हेल्थ, रक्त शुद्ध करते। आता हे बॅटर बनवून आपलं रेडी आहे। आता हे सगळं सुरणाचे जे क्यूब मी एक उकळ काढून घेतली होती ते सगळे मी ह्यामध्ये घालून घेणार आहे। पूर्णपणे शिजवले नाहीये, अर्धे कच्चे आहेत, बघू शकता। आता हे सगळे ह्यामध्ये घालून ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। मी हातानेच करणार आहे, जेणेकरून ते प्रॉपर असं त्याला कोट होईल, छान असं मॅरिनेट होईल। पाहिजे तर तुम्ही ह्याला एक 10 मिनिटं ठेवू शकता, पण मी आता ह्याचं लगेच करणार आहे, कारण माझ्या मुलीला ही सुरणाची भजी जी आहे ती मला टिफिनमध्ये द्यायची आहे। त्यामुळे मी ह्याला 10 मिनिटं ठेवणार नाहीये, पण अदरवाईज ह्याला 10 मिनिटं ठेवल्याने ह्याला छान असं कोट होतं आणि त्याचे पूर्ण फ्लेवर जो आहे तो तुम्ही एन्जॉय करू शकता। ऑइल गरम करत ठेवलं आहे। ऑइल गरम झालं की ह्यामध्ये आपण एक करून सुरणाचे क्यूब्स आहेत घालून घ्यायचं। अगदी डीप फ्राय करायची गरज नाही आहे, शॅलो फ्राय आपण करू शकतो, ते शॅलो फ्रायच करणार आहे। आणि ही एवढी छान लागते ना, काय सांगू तुम्हाला माहिती। सुरण जे आहे हे किडनीसाठी देखील फायदेशीर आहे, त्वचेसाठी देखील सुद्धा फायदेशीर आहे।
तर मंडळी, आपली इथे ही सुरणाची भाजी बनवून रेडी आहे. एकच काम बाकी आहे, ते म्हणजे आता मी ह्यावरती धने जिरे पावडर, थोडंसं मीठ आणि आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल किती कुरकुरीत आणि अगदी क्रिस्पी झालेली आहे, क्रंची झालेली आहे. आणि ही सुरणाची भजी अशीच गरमागरम तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही सुरणाची भजी? जर आवडली असेल आणि तुम्हाला हवी असलेली माहिती आणि सुरणाची भाजी बनवण्याची टिप्ससाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला आवडल्यास चांगला प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. वाटली तुम्हाला ही सुरणाची भजी? जर आवडली असेल आणि तुम्हाला हवी असलेली माहिती आणि सुरणाची भाजी बनवण्याची टिप्ससाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला आवडल्यास चांगला प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आशा करते की ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्सना देखील जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.